श्री गणेशाय नमः. सत्यनारायण कथेचा 5वा अध्याय. सूत सांगतात मुनी आणखी एक कथा सांगतो, ती श्रवण करा. पूर्वी अंगलस नावाचा एक राजा पालन करण्याच्या हेतूने अति तत्पर होता. त्याने ब्राह्मण प्रसादाचा त्याग केल्यामुळे त्याला अति दुःख प्राप्त झाले. ते असे, तो राजा एकदा अरण्यातून वाघ वगैरे यांना मारून वडाच्या झाडाजवळ आला. त्या ठिकाणी गवळे लोक आपले बांधव वैदिक अंतकरणाचं पूजन करीत आहे असे पाहून राजाला दिसले. परंतु राजा सर्व पाहून त्या ठिकाणी आला नाही. त्याने भगवंताला नमस्कारही केला नाही. परंतु गवळी लोकांनी प्रसाद राजापुढे आणून ठेवला. नंतर भक्तिभावाने गोपी बांधवांनी सत्यनारायणाचे पूजन आनंदाने झाले व राजा मात्र प्रसादाच्या त्यागामुळे दुःखी झाला. राजा 100 मुलगे, धनधान्य, सर्व संपत्ती नाश पावली. हे सर्व सत्यनारायणाच्याच कृपेने झाले असेल असे राजाला वाटले. व ज्या ठिकाणी गवळी लोकांनी सत्याना पूजन केले होते त्या ठिकाणी जाण्याचा राजाने निश्चय केला. नंतर गवळी लोकांच्या जवळ गेला व त्यांच्यासह भक्ती श्रद्धेने युक्त होऊन यथाविधी सत्यनारायणाचे पूजन केले. त्यामुळे अंगध्वज राजा धनपुत्र वगैरे ऐश्वर्य संपदा झाला. या लोकी सुख भोगून शेवटी वैकुंठ लोकी गेला. हा सर्व लाभ सत्यनारायणा पूजनामुळे झाला. म्हणून सर्वांनी सत्यनारायण पूजन करावे. जो कोणी दुर्लभ असेल त्याचे सत्यनारायणाच्या व्रतामुळे फल देणारी कथा आहे. भक्तिभावाने श्रवण करतो त्याला सत्यनारायणाच्या कृपेने धन आदी सर्व वस्तूंचा लाभ होतो. व जो दरिद्री असेल त्याला द्रव्य मिळते. जो बंधनात पडला असेल बंधनातून मुक्त होतो. जो भयभीत झाला असेल ते सत्यनारायणाच्या पूजनेमुळे भीतीपासून मुक्त होतो. इच्छात संपूर्ण ऐश्वर्य व या लोकी भोगून अंती सत्यनारायणाच्या नगरात जातो. ऋषी श्रेष्ठ हो असा मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होतो. हे सत्यनारायणाचे व्रत तुम्हाला सांगितले. विशेष करून कलियुगात सत्यनारायणाची कथा फल देणारी आहे. या देवाला कोणी काल, कोणी ईश, कोणी सत्यदेव, कोणी सत्यनारायण म्हणतात. नाने रूपे धारण करून भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे भगवान कलियुगात सत्यनारायण रूपी होईल. मुनिश्रेष्ठ हो, जो कोणी सत्यनारायणाची कथा पठन करेल किंवा श्रवण करेल त्याची सर्व पापे सत्यनारायणाच्या कृपेने नाहीशी होतील. सत्यनारायण कथेचा 5वा अध्याय संपूर्ण झाला. सत्यनारायण भगवान की जय. हरये नमः. हरये नमः. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय दीनदयाळ. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. विधियुक्त पूजन करिता पुराण श्रवण. परिमळ द्रव्यासळीत पुष्प माळार्पून. घृतयुक्त शकर्म मिश्र गोचूरन. प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायणा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. शतानंदे विप्री पूर्व हे व्रताचरले. दरिद्री दौडून यती याते मोक्षपदा नेले. त्यापासून हे व्रत कलियुगी सकळ श्रुत झाले. भावार्थ पूजिता सर्व इच्छित लाभले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. साधू वैष्णवी संततीसाठी तुझला प्रार्थिले. इच्छित पुरातन मध्य होऊनी व्रत आचरले. या पापा ते संकटी पडूनी दुःखही भोगिले. स्मृत होऊनी आचरता व्रत तुआची उद्धरले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. प्रसाद विसरुनी पती भेटला कलावती गेली. शोभ तुझा होताची तयाची नौका बुडाली. अंगध्वज राजाशी परी दुःख स्थिती आली. मृतवार्ता शतपुत्राची करणी पसरली. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. अनन्य भावे पूजुनी हे
पुनरपि पूजुनी प्रसाद ग्रहण करिता तक्षणी पतीची नौका तरली देखे कलावती नयनी अंगध्वज राजाशी पुत्र भेटती येवोनी ऐसा भक्ता संकटी पावशी तू चक्रपाणी जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा जय देव पुनरपि अनन्य भावे पूजुनी हे व्रत जय जनाचरती इच्छित पुरातन त्यासे देऊनी संतती संपत्ती संवारती सर्व बंधनी तुटती राजा रंक समान बानुनी पावशी तू श्रीपती जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा जय देव ऐसा तौ व्रत पार महिमा वर्णू मी कैसा भक्ती पुरातना चरिता पावशी जगदीशा भक्ताचा कनवाळू कल्प तू सर्वेश्वा मोरेश्वर सुत वसुदेव तुझ विनवी भवनाशा जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा जय देव जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा जय देव सत्यनारायण भगवान की जय सत्यनारायण भगवान की जय अशिग्रे समक्षा जलम सिंधु पात्रे सुरत वर्षाखा लेखनी पत्र मुर्वी लिखितद्वा शारदा सर्वकालं तद्गुणाना लेखनी वेशपालं या ते या तुलसी मंचमाला सहजा कृपाला अंबिके यात्रा रुक्मिणी वसंते द्वारके राजा मंत्र पुष्पांजलि समर्पयामि सत्यनारायण भगवान की जय गोपाल कृष्ण भगवान की जय हर हर महादेव।